आज आम्ही म्हणतो की झाडं जगवा, झाडं वाढवा आणि हे पृथ्वी वाचवा. तर मला वाटतं हे सगळं आम्हाला सांगितलेली गोष्टी आम्ही त्या लक्षात घेतल्या नाही. आज त्यामुळे हे सगळं आता परिस्थिती आलेली आहे. पूर्वी कसं होतं की थोडंसं बोलेल, काही जास्त नाही. पूर्वी असं होतं की आपली घरं किती सुंदर होती. आम्ही गावामध्ये राहणारी माणसं, खास म्हणजे मी प्रसादला विचारत होतो तर तुमचं गाव होतं तर सावंत एकदम गावामध्ये खेड्यामध्ये राहणारे आम्ही माणसं. म्हणजे ते कसं होतं की एक चांगलं अंगण, त्याच्यामध्ये तुळस, मातीची घरं. त्यामुळे कुठेतरी एक कविता लिहिलेली असायची विमल लिहायची की घर असावे घरासारखे नकोचं नुसतं भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा नकोचं नुसती नाती, अशा कविता वगैरे चांगल्या चांगल्या असायच्या. आणि तेव्हा आम्ही चांगले सगळे एकत्र राहायचो, म्हणजे सगळे म्हणजे आमचे एकत्र कुटुंब पद्धती होती. मग हळूहळू त्याला सगळं बदलत गेलं. मग शहरातली संस्कृती गावामध्ये यायला लागली. तर काही मुंबईच्या वगैरे लोक यायची आणि म्हणायची अरे बाबा, म्हणजे आम्ही म्हणायचो आम्ही गावामध्ये घरामध्ये राहतो. तेव्हा ती लोकं म्हणायची नाही नाही आम्ही आता घर म्हणजे आम्ही ब्लॉकमध्ये राहतो. ब्लॉक म्हणजे काय तर सगळं चौकट म्हणजे सगळं एकदम ब्लॉक करून तुम्हाला टाकलेलं. त्यानंतर काही काळ उठला, काही वर्ष निघून गेली आणि त्यानंतर असं झालं की तीच लोकं मुंबईची गावामध्ये परत यायला लागली. तेव्हा ती म्हणायची आता तुम्ही कुठे राहतात, तर गावामध्ये सुद्धा ब्लॉक आले होते तेव्हा. तर ती म्हणायची नाही आम्ही आता ब्लॉक विकलेले आहे, आम्ही आता फ्लॅटमध्ये राहतो. फ्लॅटमध्ये सगळं सपाट एकदम, काही आचार नाही, विचार नाही, संस्कृती काही नाही, काही नाही, सपाट. त्यानंतर काळ बदलला. त्यानंतर अशीच वर्ष निघून गेली. त्यानंतर गावामध्ये सुद्धा फ्लॅट आले. मग काही वर्षानंतर तीच लोक गावामध्ये यायची आणि म्हणजे आता आम्ही फ्लॅट विकलेले आहेत, आता आम्ही अपार्टमेंटमध्ये राहतो. म्हणजे अपार्ट काही नाही, तुझा संबंध मला नाही, माझा संबंध तुला नाही, सगळं अपार्ट. आता गावामध्ये सुद्धा अपार्टमेंट आलेली आहे. सांगायचा एवढाच उद्देश आहे की आम्ही म्हणतो की मोबाईलमुळे हे असं होतंय, पण त्याच मोबाईलमुळे रानमाणूस सुद्धा घडतोय. मला वाटतं त्यांचं अभिनंदन आणि इतर जोरदार टाळ्या मारून त्यांचं अभिनंदन झालं पाहिजे. तर मोबाईलमुळे काही होत नाही, ते वापरण्यामध्ये होत आहे. आणि मला वाटतं असंच झालेलं आहे. मला वाटतं की प्रत्येक माणसाला एक नाव ठेवलं जातं, लोक त्याला त्या नावाने ओळखायला सुरुवात करतात. पण काही माणसं अशी असतात रानमाणसासारखी की जी स्वतःचं ओळख स्वतः निर्माण करतात आणि मग अशी नवीन नावाने त्यांची ओळख होते. आणि खरंच त्यांचं अभिनंदन. आणि मला वाटतं माझं ऐकण्यापेक्षा जास्त तुम्ही त्यांचं ऐकलेलं अधिक बरं. आणि शेवटी दादा तर एवढं सांगेन की प्रत्येकाला एक नाव असतं. आम्हाला असतं एक नाव, म्हणजे पोस्ट कार्डात हरवलेलं नाव. आम्हाला एक असं पत्ता, कुठेतरी रेशन कार्डामध्ये चुरगळलेला पत्ता. मला वाटतं रानमाणसाचं कळकडे बघून असं मला म्हणावं असं वाटेल की कधी कधी तुमचाच असतो एक अस्पष्ट श्वास, जिथे जो बघून आम्हाला कधी कधी होतो आम्ही जिवंत असल्याचा भास. मला वाटतं आम्ही जिवंत असल्याचा भास करून देण्यासाठी जे कार्य करतायत ते कार्य मला वाटतं एका हाताने नाही तर या हजारो हाताने ते पुढं गेलं पाहिजे. आणि प्रत्येकाने आपलं गाव, आपलं निसर्ग ह्याचं संवर्धन केलं पाहिजे. परत एकदा कृष्णा पालेकर त्यांची पूर्ण टीम महादेव गवंडी, त्याचबरोबर रानमाणूस, या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. इको टुरिझम रिलेटेड टू प्रोटेक्शन ऑफ एन्व्हायरमेंट. एन्व्हायरमेंट म्हटलें की आमी चवथी सकून म्हाका तिसरे सकून शिकता. एन्व्हायरमेंट म्हटलें की कितें तें, आनी आमी तें खूब टी.वाय.जायसर आमी भुरग्यांक शिकयता, थर्ड इयराक शिकयता, मागीर फुडें पोस्ट ग्रॅज्युएशनाक शिकयता. पण प्लास्टिकाची बॉटल दिसली की आमी सहज सकयल रस्त्यार उडयता आनी वता. एंड वी डोंट केअर अबाउट इट. ऑल ऑफ अस डू इट नोइंगली अननोइंगली. आमी प्लास्टीक उडयता, कागद उडयता, आनी वी थिंक दॅट इट इज अ जॉब ऑफ दी पीपल हू आर collecting the garbage collector. It is their job. We don't care what we do to this environment. And therefore the time has come for all of us to listen to a person who will be talking about environment, means how from his engineering field he has come back to the environment to give something to the people of this village, to give something back to us. And there is lots for us to learn, maybe as students, maybe as elders, whatever we look at it as. Now I'm basically a teacher from geography. So in geography we talk about something called as urban islands. Now they are called as urban heat islands. Stay in cities. आम्ही जेन्ना शहरान रावता तेन्ना आमी सदांच बोवाळ मारता रात दीस की खूब गरमी जाता. You go to a village or you go to a forested area, it is very cool. There is coolness. That was the first thing what I saw when I came to this campus. It's very pleasing to see the greenery around. It's very spacious, and you can really breathe here. That is what environment is all about. And therefore we have to look at environment in terms of future preservation,
we have to take care of it, and especially the youngsters have to take care of it. And then we have to, relearn or relook at ourselves to adjust with that environment. That will make a big difference. And I think there is lots to learn from our resource person today, who has looked at, environment in terms of preservation. Because I was just talking to him where he said that everything has become so commercialized, which is so true. Even when we look at ecotourism, we are saying, oh, it's a commercial aspect. But more than commercial, making money out of it, we require to preserve that environment. Like I was just asking him, whether he said that there are mud houses in the area where he is doing ecotourism, and he said, is it being built or they are old houses? So he says, no, they are old houses. We find it very difficult to stay in those houses too. Why? Because they are very difficult to maintain. But if you get used to staying in those houses, then probably none of us would want to stay in concrete houses or in concrete jungles probably. So therefore, understanding environment, taking care of it, preserving that environment is in our hands. And I think we have to look forward to what the resource person says, and there will be lot of takeaways for most of the students from here, and maybe in future you all could do something big with the environment which leads to preservation of our environment. With these few words, I once again welcome all our dignitaries and thank you for giving this opportunity. Have a very fruitful day. Thank you so much. रसा आयज MLA जाल्यार असलो प्रोग्राम आजून पासून केन्ना तो घडोवंक ना आनी एनवायरमेंटाक लागून एनवायरमेंट इज दवरतले आमी सारके जाल्यार आमच्या स्टुडंटांनी भुरग्यांनी हे शिकपाची खूब गरज आसा कित्याक ही भुरगीं आहा ही देशाचो कणो आसा आनी जे एनवायरमेंट आयज तुमकां खबर आसा पेडण्या गांवान आतां पयशे जाल्यार सगळ्याक ग्रीनरी दिसता आयज थोडी वर्सां जालीं काय म्हाका दिसता ग्रीनरी दिसचें ना सगळें कॉन्क्रीटूच दिसतलें हांव भुरग्यांक सांगूंक सोदतां एनवायरमेंट जगोवन दवरतलो जाल्यार झाडां लावपाची खूब गरज आसा आयज ह्या झाडांची खुबशी कत्तल जाल्ली आसा आनी गव्हर्मेंटान ती म्हाका दिसता 1000 कट केली जाल्यार 2000 लायिल्ली आसा तशेंच आमच्या हांगा पेडण्यान हे थोडे तेंप म्हाका दिसता आनी चड वर्सां उरना हे पेडण्यां आमचें शहर जावन पडटलें सगळ्यांक म्हाका दिसता पेडण्यान आमचें कॉन्क्रीट हे जावपाक टायम लागचो ना तेका लागून ही संस्कृती जे बी आमी संस्कृती म्हणटा जे आदल्या लोकांनी आमचे टिकोवन दवरलेले आसा ती आमी टिकोवन दवरपाची खूब गरज आसा ते बी सांगचे म्हटल्यार आदीं आमचे लोक शेतांनी कामाक वयताले आतां आमचे भुरगे शेतान वचपाकूच लासतात कित्याक शेतान पासून वचोन आमच्या भुरग्यांनी आमच्या खूब आपल्या स्वताच्या पांयार उबो रावंक शकता आयज आमची भुरगीं तुमकां सांग सुद्दां कित्याक आदले लोक आसा पळय ते झोपड्यांनी रावन येयल्ले आसा पण आमचे आतां भुरग्यांक कॉन्क्रिटाची घरां आसा जे दीस आसले पयलीं पळय ते दीस हांवें वचून ते काडलेले आसा कित्याक आमी त्या हितून येयल्ले आसा आमी झोपडेनी रावन येयल्ले आसा आमी शेणाच्याय घरांत रावन येयल्ले आसा तेका लागून म्हाका एक एकदां दिसता कितें खंय तरी बरें झोपडी बांदून हिंगासर रावचें कित्याक इज वन ऑफ द बेस्ट पीस मेळटा तुका जेन्ना तूं त्या घरांनी रावता तेन्ना खऱ्यांनी तो आदलो उदास येता कित्याक हें आतां जाता डिवेलप जाता तशें आतां भुरग्यांक आदलें कांयच खबर ना आदले आमी सांगता भुरग्यांक आमच्या कित्याक आमी अशे अशे दीस काडलेले आहा पूण भुरग्यांक तें कळचें ना जेन्ना आपल्याक चिमटो काडिनाका तेन्ना आपल्याक दूख जाता तेन्ना कळना तेका लागून ही जी पळय परंपरा आमची आदल्या लोकांनी टिकोवन दवरलेली आसा ती टिकोवन दवरपाक लागून आयज आमचो प्रसाद गावडे हो आयज तुमकां सांगतलो आनी ते म्हाका दिसता तेजे तुमी आयकून
ऐकले म्हणून जायना, ऐकले जाल्यार आपुणूय तेजें कितें तरी हे करपाक फुडें सरप जाय आनी तें केलें जाल्यार आमच्या भुरग्यांनी की देर इज नथिंग लाईक करिअर. म्हणजे करिअर नावाची अशी काही गोष्ट नसते, फक्त देर आर डिफरंट वेज ऑफ लाईफ. म्हणजे जीवन जगण्याचे वेगवेगळे मार्ग असू शकतात आणि ह्या प्रत्येक मार्ग आपल्याला लाईफमध्ये, आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाचं, इथे बसलेल्या प्रत्येकाचं अंतिम गोल काय असेल, अल्टिमेट गोल काय असेल ते म्हणजे आनंदी होणं, हॅपीनेस. आपण जर आपल्या गावांकडे बघितलं, आपण जर 20 वर्ष मागे गेलो किंवा आता माझ्यासमोर बसलेली जी मुलं आहेत त्यांची आताची जर गावं आपण बघितली तर गावातली जी साधीभोळी माणसं आहेत ती खूप जास्त हॅपी असतात, आनंदी असतात. कारण त्यांचा लाईफकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खूप वेगळा आहे. त्यांच्या दृष्टीने जीवन म्हणजे गोवा म्हणजे सुशेगातपणा. पण आजकाल जो सुशेगातपणा गोव्यामध्ये प्रमोट होतोय तो आळशीपणा आहे, तो सुशेगातपणा नाही. गोव्यात येऊन बीचवरती शॅक्समध्ये बसून दारू पिणं म्हणजे सुशेगातपणा नाही, तर गोव्यामध्ये राहून हे 6 ऋतूंचे 6 सोहळे अनुभव, गोव्यातली स्लो लिव्हिंग म्हणजे इथलं नेचर सायकलमध्ये स्वतःला फिट करून इथल्या नेचरसोबत एक खूप सुंदर सस्टेनेबल लाईव्हलीहूडचा आस्वाद घेणं म्हणजे सुशेगातपणा. म्हणजे काय, तर आत्ता आपल्याकडे दिवाळीचा सण येऊन गेला. तरी दिवाळी म्हणजे काय असतं, तर नरकासुराचं सेलिब्रेशन नसतं. दिवाळी म्हणजे आपल्याकडच्या भात शेतीच्या हार्वेस्टिंगचं सेलिब्रेशन असतं. गोवा इज द लँड ऑफ वेटलँड्स. ही वांगणी जमीन आपण गोव्यातली बघतो, ही भात शेती बघतो, इतक्या मोठ्या प्रमाणावरती भात आणि दुसरीकडे मासे. द फिश करी अँड राईस ही आपली इकॉलॉजिकल रेसिपी आहे असं मी म्हणतो. म्हणजे ही जी रेसिपी आहे ती तयार करण्यासाठी आपण नेचरला कुठेच डिस्टर्ब करत नाही. कारण आपण जे मासे पकडतो ते ट्रॉलर फिशिंगमधून किंवा LED फिशिंगमधून येत नव्हते, ते मासे येत होते रापणीतून. रापण ही जगातली मोस्ट क्लायमेट फ्रेंडली फिशिंग म्हणून ओळखली जाते. युनेस्कोने ज्या काही जगातल्या पर्यावरणपूरक मासेमारीच्या पद्धती म्हटल्या आहेत त्याच्यापैकी एक म्हणजे आपल्या कोकणाच्या किनारपट्टीवर लावली जाणारी रापण आणि आपले रापणकार. ते ज्या पद्धतीने फिशिंग करतात त्यांची फिशिंगची जी बोट आहे, होडी ज्याला आपण म्हणतो, ती उंडल नावाच्या एका कोस्टल ट्रीपासून बनलेली असते. उंडल हे एक असं झाड आहे जे आपल्या गोव्याच्या, वेंगुर्ल्याच्या, कारवारच्या किनाऱ्यावरती दिसून येतं. आणि ह्या किनारपट्टीवरच्या झाडापासून बनवलेली होडी, त्याला काजूच्या तेलाचं लुब्रिकेशन, त्याला मोय नावाच्या झाडाची तरमा घातली जातात आणि कुठल्याही मशीनच्या साह्याने नाही तर आपल्या ताकदीने ती होडी आपण समुद्रात ढकलतो. ती होडी ढकलल्याच्या नंतर आपण जी जाळी लावतो त्या जाळ्याला आईन किंवा माडत ज्याला म्हणतात, क्रोकोडाईल बार्क जे गोवा, आणि ती जाळी आपण समुद्रात सोडतो आणि अगदी बीचच्या जवळ असलेले फिशेस आपण पकडतो जे की चांगले तयार झालेले मासे असतात. 4 महिन्याच्या ब्रीडिंग सीझन नंतर हिवाळ्यामध्ये, विंटर सीझनमध्ये, दिवाळीला आपल्याला तो मासा मिळतो. तर अशा पद्धतीने पर्यावरणपूरक मासेमारी एकीकडे आणि दुसरीकडे वेटलँड्समध्ये केली जाणारी वांगणी शेती, भात शेती एकीकडे, आणि असं मिळून त्याच्यामध्ये टाकलं जाणारं तिरफळ. मी आता फिश करी अँड राईस विषयी बोलतो, इकॉलॉजिकल रेसिपी विषयी बोलतो की या शिक्षण पेपर किंवा जे तिरफळ आपण टाकतो हे तुम्ही आम्ही लावलेलं नाही, तर आपल्याला या सह्याद्रीने दिलेली देणगी आहे. त्याच्यामध्ये टाकलं जाणारं कोकम किंवा ज्याला आपण भिरडा असं म्हणतो, तर ही सुद्धा आपल्याला ह्या नदींनी दिलेली, या तेरेकोल नदीच्या बाजूला या व्हॅलीजमध्ये आपल्याला ही भिरड्याची झाडं मिळतात. आणि आपली हळद, ह्या अशा पद्धतीने आपल्या फिश करी अँड राईस आणि त्याच्यामध्ये गोव्यातल्या मधासारखे गोड नारळ ते राहिले. तर एक जी इकॉलॉजिकल रेसिपी तयार होते ते आमचं जगणं आहे. नेचरला डिस्टर्ब न करता ह्या सगळ्या गोष्टी घेणं हे स्किल आहे. रापण लावणं हे स्किल आहे, पण ट्रॉलरने मासेमारी करणं हे स्किल नाही. दिस इज एक्सप्लॉयटेशन. आपण जे जगतो त्या जगण्याला म्हणजे माडावर चढणं आणि नारळ काढणं हे स्किल आहे. आपल्याकडे ज्यांना पाडेकर आम्ही म्हणतो, आपल्याकडे भात शेती करणं, कुणबी गावडा ही गोव्याची खरी ओळख आहे. तर त्या माणसांनी आपल्याकडे एक जो लाईफ पॅटर्न डेव्हलप केला, म्हणजे आत्ता उकडो भात आपण ज्याला म्हणतो, पॅराबॉइल्ड राईस, आता आपल्याकडून हा भात बऱ्यापैकी नामशेष होत चाललेला आहे. पण जो उकडो भात आहे, पॅराबॉइल्ड राईस, तो तयार करण्यासाठी आपल्याला आधी खळद तयार करायला लागते आणि तो खळद तयार करण्याचा आताचा सीझन आहे. आणि ह्या सगळ्यामुळे आपल्या घरात समृद्धी येणार आहे. म्हणून आम्ही दिवाळी साजरी करतो, नरकासूर जाळण्यासाठी नाही.